अनंत टी दे रिफ्रेश हमी। भारतातील विमान कंपनी फ्लाय 91 सिंधुदुर्ग ते हैदराबाद विमानसेवा सुरू केली आहे। हे विमान चिपिया विमानतळावर आठवड्यातून 3 वेळा उड्डाण घेईल। या सेवेमुळे सिंधुदुर्ग आणि तिरुपती मधील अंतर कमी झाले। तसेच या तीर्थयात्रेला जाणाऱ्या प्रवाशांचा हा लांबलचक प्रवास फ्लाय 91 सुख सुविधेने समृद्ध आणि आरामदायी बनवलाय। 15 तासांचा सिंधुदुर्ग ते हैदराबादचा बस प्रवास आता 1 तास 25 मिनिटात करू शकणार आहे। त्यानंतर तिरुपतीला जाण्यासाठी पुढील प्रवासाचा पर्याय निवडता येणार आहे। विमान सेवेच्या यशामुळे ट्रॅव्हल एजन्सींना ऑल इन वन ट्रॅव्हल कम तीर्थयात्रा पॅकेजेस तयार करण्यास प्रेरित केले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।